हरिओम, मी ज्योतिबा सिंह वांद्रे, उपासना केंद्र कुवाड, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. माझा एक छोटासा आमच्या परमपूज्य अनिरुद्ध बापू यांच्या भक्तिमार्गात आल्यापासून मला असा अनुभव आलेला आहे, आणि मी 2000 जवळपास एक पासून बापूंच्याकडे वर्षातून एकदाच बापूंच्याकडे जायचो, आणि बापूंचं दर्शन आणि बापूंचं प्रवचन घेतले की परत मी पुढच्या वर्षी जायचो. असा माझा कार्यकाळ जवळपास 2007 सालपर्यंत गेला. 2007 साल नंतर माझा किराणा व्यवसाय असल्यामुळे मी माझ्या किराण्याच्या व्यवसायाची आवड जास्त असल्यामुळे दिवसातून एकदा जेवण जेवायचो, आणि मुळात मला अशी सवय लागली त्या व्यापाराच्या आणि त्या व्यवहाराच्या नादात मला जेवणाची भूक ही कमी झाली होती. आणि अशी बरीच वर्ष गेल्यानंतर म्हणजे जेवण एकदा जेवण घेत गेल्यामुळे मला अशी अडचण आली की माझी आतडी लहान झाली आणि मला थोडासा त्रास व्हायला चालू झाला. तो त्रास चालू झाल्यानंतर मी बेळगावला 2-3 ठिकाणी ट्रीटमेंट घेतली. त्यानंतर माझ्या जेवढ्या टेस्ट होत्या तेवढ्या टेस्ट घेतल्या, फक्त मला खोकला आणि ताप एवढाच यायचा. त्याच्यामुळे डॉक्टरनाही प्रश्न पडला की आता ह्याच्यापुढची ट्रीटमेंट काय द्यायची, ही ट्रीटमेंट काय द्यायची हा प्रश्न पडल्यानंतर डॉक्टरनी मला मुंबईचं कॅन्सर हॉस्पिटल डॉक्टर अग्रवाल यांची चिठ्ठी देण्यात आली. तिथून मी बेळगावमधून डिस्चार्ज घेतला आणि मी सरळ मुंबईला रवाना झालो. आणि तिथं गेल्यानंतर त्या माझ्या दाजीने आणि बहिणीने असं म्हटलं की आमचे एक फॅमिली डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरना आपण पहिला भेटू, त्यांचा सल्ला घेऊ, त्यांचे पण जे अग्रवाल डॉक्टर आहेत त्यांचे आणि त्यांचे जवळचे संबंध आहेत, त्याच्यामुळे आपल्याला मार्गदर्शन आणि नंबर आपला हॉस्पिटलला लवकर लागेल. ह्या हिशोबाने आम्ही गेल्यानंतर आम्ही डॉक्टर नितीन काका कांदिवलीला गेलो. कांदिवलीला गेल्यानंतर मला चेकअप केलं. चेकअप केल्यानंतर मला केबिनच्या बाहेर पाठवलं. केबिनच्या बाहेर पाठवल्यानंतर माझ्या भावांना वगैरे बोलवलं तिथं, आणि भावांना बोलवल्यानंतर भावांना आमच्या सगळी स्टोरी सांगितली. माझ्या मित्रांना पण सांगितली की जवळपास 2.5 किलो मासाचा कॅन्सरचा गोळा पोटामध्ये आहे हे स्पष्ट सांगितलं. त्या डॉक्टरनी आमच्या भावांना 101% चॅलेंज दिलं की ह्या पेशंटला कुठलाही त्रास व्हायच्या अगोदर ह्या पेशंटला ट्रीटमेंट द्यायची जबाबदारी आणि बरं करण्याची जबाबदारी माझी म्हटल्यानंतर परमेश्वराच्यात काय होईल ते होईल म्हणून माझ्या आमच्या भावांनी मित्रांनी त्या डॉक्टरांच्याकडेच ट्रीटमेंट घ्यायचं असं ठरवलं. मला तिथे ॲडमिट करण्यात आलं आणि जो डॉक्टरांचा अंदाज होता त्या अंदाजानुसार त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. माझं ब्लड टेस्ट देण्यात आलं, लघवी टेस्ट देण्यात आली, पाठीतलं मास टेस्ट करायला देण्यात आलं, त्यानंतर पाठीतलं पाणी टेस्ट करायला देण्यात आलं आणि ते मणिपूरला पाठवण्यात आलं. मणिपूरला पाठवल्यानंतर त्याच्यात जो डॉक्टरचा अंदाज होता की 2.5 किलो मासाचा कॅन्सरचा गोळा तोच निश्चित ठरला. त्या दिवसापासून मला जवळपास 14 दिवसाची ट्रीटमेंट तिथे चालू होती. 14 दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये ज्या दिवशी पहिल्या दिवशी मी ॲडमिट झालो त्यावेळेला मी रामरक्षा पठण, हनुमान चालीसा पठण हे माझं चालूच होतं. दोन्ही हातात माझ्या 6 ते 10 सलाईन चालू असायच्या, आणि त्या सलाईन चालू असताना सुद्धा मी रामनामही माझ्या हातातली लिहायची बंद ठेवली नाही. हे माझं नित्य काम चालू होतं. आणि 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, दिवसेंदिवस माझी तब्येत खालवत चालत होती. चौथ्या दिवशी मला जरासा बरं वाटायला लागलं, फ्रेश वाटायला लागलं. आणि ट्रीटमेंट चालू असतानाच रामनामही, हनुमान चालीसा, त्यानंतर रामरक्षा हे पडणं चालू असताना ज्या त्या क्लिनिकमधल्या नर्स होत्या त्या नर्स मला इंजेक्शन किंवा सलाईन देताना असं म्हणायच्या की ज्योतिबा तुझं आयुष्य 1 मिनिटाचंही नाही एवढं लक्षात ठेव, आणि तू ही रामरक्षा हनुमान चालीसा ही बापूंची रामनामी लिहितोस आणि असं तुझं भवितव्य आहे. मी त्यांना एकच सांगायचो की जेवढं माझ्या परमेश्वरानं मला आयुष्य दिलंय तेवढंच मला जगायचं आहे. 1 मिनिटात जरी मला मरण आलं तरी त्याला मी त्या मरणाला सामोरला जायला तयार आहे एवढंच मी हसत हसत त्यांना सांगायचो. तर त्या एवढ्या मला वेड्यात काढायच्या नर्स की तुला मरणाची भीती नाही आणि तुझं भवितव्य तर 1 मिनिटाचं नाही आणि तू असं बोलतोस आणि आम्हाला काही खरं वाटत नाही म्हणायच्या. ज्या परमेश्वरानं आपल्याला जीवन दिलं आणि इथून पाठिंबाचा मार्ग दिलाय त्या परमेश्वराच्याच सांगण्यानुसार आणि जगण्यानुसार आपल्याला जगायचं आहे असं मी त्या नर्सनं सांगितलं. आणि जवळपास 10 दिवस गेले, मला बऱ्यापैकी बरं वाटायला चालू लागलं. 13वा दिवस उजवाडला, 14वा दिवस वार बुधवार होता, आणि बुधवारी मला सकाळी डॉक्टर ओपीडीला आले, मला चेकअप केलं आणि अचानक सांगितलं की ज्योतिबा तुला आज मी डिस्चार्ज देणार आहे. असं ऐकल्यानंतर मला जरा प्रश्नचिन्ह पडलं का, तर माझ्या शरीरामध्ये 2.5 किलो मासाचा गोळा असताना माझं अजून ऑपरेशन कुठलंही नाही काही नाही, डॉक्टर मला म्हणतोय की आज तुला डिस्चार्ज देण्यात येणार आहे. मला एवढा आनंद पण झाला आणि दुसऱ्या बाजूला असा प्रश्नचिन्ह पडला की नेमकं काय होणार हे मला कळायला तयार नाही. संध्याकाळी 5 वेळ आली, 5 ओपीडीला ज्यावेळेला पेशंट तपासायला डॉक्टरांची त्यावेळेला माझ्या रूममध्ये डॉक्टर आले आणि ज्योतिबा तुला आज डिस्चार्ज हे कन्फर्म आहे. मग डॉक्टरना मी म्हटलं सर मला विश्वास बसेना, नाही म्हटलं काही अडचण नाही तुझी,
आणि तुला आज डिस्चार्ज मिळणार, आणि मी तुला तुम्हाला जवळपास 9 महिन्याच्या ट्रीटमेंट लिहून देणार आहे. जर म्हणाला महिन्याच्या गोळ्या संपायच्या अगोदर 4 दिवस माझ्याकडे तू यायचं, आणि ती जर महिन्याची 9 गोळ्या तुला आता चलवणार, जर म्हणाला 1 गोळी कमी होणार, आणि असं 9 महिने तू माझ्याकडे यायला पाहिजे असं सांगितलं. आम्ही डिस्चार्ज घेऊन डॉक्टरच्या केबिनमध्ये गेलो, औषध गोळ्या घेतल्या, औषधाची माहिती दिली, आणि समोर डॉक्टरच्या केबिनच्या समोर एक गणपतीचा चंदनच्या लाकडामध्ये गणपती तयार केला होता. त्या डॉक्टर सगळे उठले केबिनवरून आणि दोन्ही हात जोडले डॉक्टरने, आणि आजपर्यंतच्या माझ्या 40 ते 45 वर्षाच्या ओपीडीमध्ये मी असा पेशंट कधीही बघितलेला नाही, आणि ही देवाची लीला आणि परमेश्वराचे कुठेतरी आशीर्वाद आहेत म्हणून मी आज हे बघालो, आणि माझा मलाही याच्यावर विश्वास बसेना असं प्रतिक्रिया डॉक्टरने केल्यानंतर माझ्या डोळ्यातून आसूर आले. आणि हे सांगितल्यानंतर माझ्या परमेश्वराची मला त्यावेळा त्या क्षणी आठवण आली की हे कोण करू शकतं तर फक्त बापूच. मला बघा, बापूंनी 14 दिवसामध्ये ह्या मोठ्या संकटातून बाहेर काढलं. कुठल्याही माझ्या शरीराला ब्लेड नसताना मी हॉस्पिटलमधून बाहेर पडलो, आणि त्यापासून तर एवढा मोठा माझा हा अनुभव आहे की त्यानंतर मी जी 9 महिन्याची ट्रीटमेंट घेतली, ज्या डॉक्टरकडे 9 महिने मी गेलो, महिन्यातून गेलो, त्या डॉक्टरची ट्रीटमेंट संपल्यानंतर आज तागायत ज्या दिवशी 9 महिने संपले त्या दिवशी जवळपास मला ते 15 ते 20 हजार रुपये पर टेस्टला खर्च होता. तर त्या डॉक्टरने सांगितले तुझी टेस्ट करायची काही गरज नाही, आणि तुझे मला एकही रुपये वाया घालायचं नाही, तू फक्त तुझ्या सद्गुरूवर विश्वास ठेव आणि निश्चिंत राहा, कुठलीही अडचण येणार नाही असं सांगितल्यानंतर मी तिथून जवळपास 2007 सालपासून आज 2023 साल आहे त्यापासून मी कधीही आजारी पडलो नाही, आजपर्यंत मला कुठलाही त्रास नाही. हा माझा सगळ्यात मोठा अनुभव आहे. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सवित.